नमस्कार, मी सिद्धेश ऑटोराउंडर्समधून. तर आज आपण बघत आहोत की ही टोयोटाची इटिओस आहे. तर ह्यामध्ये आपण फेसलिफ्ट किट इन्स्टॉल करणार आहोत. तर ह्यामध्ये तुम्ही बघू शकता की रिअलची टेललाईट आहे ती पूर्णपणे डॅमेज आहे. तर आपण हिला पूर्ण रिप्लेस करणार आहोत न्यू टेललाईटमध्ये. आणि पुढून आपण बघू शकतो की या गाडीमध्ये आपण फेसलिफ्ट किट इन्स्टॉल करणार आहोत पुढून. तर त्या फेसलिफ्ट किटमध्ये फ्रंट बंपर, फॉगलाईट, हेडलाईट आणि हा राईट साईडचा जो फेंडर आहे तो पण आपण चेंज करणार आहोत, कारण डॅमेज आहेत भरपूर ठिकाणी. फेंडर तुम्ही हा बघू शकता, हा ऑलरेडी रिपेअर केलेला फेंडर आहे. त्यामुळे आपण फेंडर रिप्लेस करून नवीन इन्स्टॉल करणार आहोत यामध्ये. सो डिसमेंटलिंगचं काम तर चालू केलेलं आहे आणि आम्ही आजपासून डेंटिंगचं काम यावरती चालू करणार आहे आणि पुढच्या प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल.
फायनली गाडीचं पेंटिंगचं जॉबचं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ही गाडी आपण ड्युअल टोनमध्ये कंप्लीट केलेली आहे. तुम्ही ही बघू शकता, ही जी लाईन कस्टमरला हा जो वरचा जो पोर्शन होता तो त्याला ब्लॅकमध्ये पाहिजे होता आणि खालचा जो पोर्शन आहे तो सेम एक्झिस्टिंग कलर म्हणजे त्याचा जो रेडमध्ये होता तोच आपण त्याला पेंट केला आहे. आणि इंटिरियरचं काम देखील आपण ह्यामध्ये चालू केलं आहे. इंटिरियरमध्ये पण तुम्ही जर बघू शकता तर ह्यामध्ये कस्टमरनी सांगितलं की त्यांना ड्युअल टोनमध्ये इंटिरियर देखील पाहिजे होतं, तर त्यांनी कस्टमरनी सिलेक्ट केलेलं आहे ती म्हणजे क्रीम आणि ब्लॅक थीममध्ये. तर तुम्ही बघू शकता डॅशबोर्ड हा ऑलमोस्ट झालेला आहे पेंट करून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामध्ये आपण डॅम्पिंग देखील आपण ॲडिशनल केलेलं आहे. तर कस्टमरची अशी कंप्लेंट होती की त्यामध्ये रनिंगमध्ये बॉडी नॉईज जो असतो तो त्यांना भरपूर प्रकारे आहे याच्यामध्ये. तर आपण ह्या सगळे डोर्स, चारही डोर तुम्ही बघू शकता, चारही डोरमध्ये आपण डॅम्पिंग दोन्ही साईडून आतून पण आणि बाहेरून पण. डॅम्पिंगचं करायचं कारण म्हणजे तुम्ही बघू शकता इथे एक्झाम्पल तुम्हाला मी दाखवतो एक. हा जो पोर्शन आहे ह्याला आपण डॅम्पिंग नाही केलेला आहे, तर तुम्ही आवाजून तुम्ही ऐकू शकता. ह्या पोर्शनला आपण डॅम्पिंग नाही केलं आहे, पण आपण डोरवरती जर आपण हाच आवाज आपण जर सेम चेक केला तर तुम्ही बघू शकता हा जो डिफरन्स आहे डॅम्पिंग करताना आणि भरपूर फरक पडतो. कस्टमरनी आम्हाला सांगितलं की रनिंगमध्ये देखील ह्यामध्ये भरपूर नॉईज होतो, तर ह्याच्यामुळे हा नॉईज शक्यतो कमी आहे याची चान्सेस आहे. बाकीचा इंटिरियर फायनल झाल्यावरती एक व्हिडिओ होईलच तुमच्यासोबत. नमस्कार, मी सिद्धेश ऑटोराउंडर्समधून. तर आज आपल्यासोबत आहेत मिस्टर किरण सर. त्यांना आपण विचारूया की त्यांना ऑटोराउंडरचं काम कसं वाटलं. सेम प्रोजेक्ट बघितला होता यूट्यूबवर तुमचा, त्याच्या थ्रू हे केला यूट्यूब थ्रू. जशी आम्हाला एक्सपेक्ट होती गाडी तशी झालेली आहे. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू.